तुम्ही रस्त्यावरील दुचाकी चोरल्याच्या घटना ऐकल्या असतील आणि त्या वाचल्याही असतील। मात्र उत्तराखंडच्या ऋषिकेशमध्ये घडलेली घटना ऐकून तुम्हाला धक्का बसेल। एक बैल चक्क स्कूटी घेऊन पळत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय। सोशल मीडियावरील एका व्हिडिओमध्ये बैल स्कूटी चालवत असल्याचं भासतंय। सोशल मीडियावर हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय। तर या बैलाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घालतोय। स्कूटीवर हा बैल चढला आणि सुसाट ही स्कूटी चालू झाली आणि स्कूटी बरोबरच हा बैल देखील तेवढ्याच वेगाने पुढे जात होता। आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतोय। उत्तराखंडच्या ऋषिकेश येथील हा व्हिडिओ आहे।